नमस्ते. मी आज भिजलेली चवळी आहे ना, त्याची बटाटे टाकून भाजी बनवते. त्याचं साहित्य दाखवते. ही सफेद चवळी आहे. ही कशी माहिती आहे का, मी 10 रुपयाचीच मागवली आणि ती आहे ना भिजत ठेवली होती रात्री. ही भिजून आहे ना, ही अशी मस्तपैकी 1 वाटी झाली आहे. आता ही आहे ना जवळजवळ म्हणजे 15-20 रुपयाची ती आता चवळी झालेली आहे, पण मी 10 रुपयाची आणली. आणि बटाटे आहे ना किसून घेतले, म्हणजे साल काढून वरचा घेतला आहे. 2 बटाटे घेतले आहेत. शिजवलेलं नाही आहे, कच्चं आहे. हे पाणी आहे. हा कांदा आहे, 1 कांदा घेतला आहे. असा मोठा कांदा होता तो घेतला आहे. हे खोबरं आहे, हे सुकं खोबरं घेतलं आहे किसून. हे टोमॅटो आहे, एक मोठा टोमॅटो होता. आणि आहे ना त्याच्यासाठी अद्रक लसूण आणि हे कढीपत्ता थोडासा घेतला आहे. हे मिरची पावडर आहे, म्हणजे घरातला मसाला आहे. ही कोथिंबीर आहे आणि हे मीठ आहे आणि हे आहे ना तेल आहे. आता मी आहे ना हे सगळं तुम्हाला भाजून दाखवणार आहे. आणि हे कांदा खोबरा भाजायला ना कढई ठेवली आहे. थोडं तेल टाकते म्हणजे कांदा भाजायला. हा कांदा आहे 1 वाटी. ते कांदा थोडासा भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कढीपत्ता आहे ना, ते पण भाजायला घ्यायचं आहे. त्याचा चांगला कांदा आहे ना चांगलं मस्त भाजून घ्यायचा, म्हणजे कसं भाजी खराब नाही होईल म्हणून. आधी आहे ना असा कांदा लसूण हे सगळं असं भाजून घ्यायचं चांगलं. जरा होतो त्रास, पण कसं चांगलं आपण जेवण बनवलं ना की माणसांना आवडतं, पण जेवणाऱ्यांना. आपली घरातलीच माणसं असलीत म्हणून काय झालं, त्यांना पण असं चांगलं करून द्यायचं. कांदा अर्धा चांगलं जरा गोल्डन झाला ना, मग त्याच्यामध्ये आहे ना हे खोबरं टाकायचं. हे सुकं खोबरं आहे किसलेलं. चांगलं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याचं खोबरं टाकलं आहे. आता ते जरा भाजून घ्यायचं चांगलं. खोबरं भाजलं ना मग त्याचं तेल निघतो, म्हणून ते खोबरं भाजायचं असतं. आणि सगळ्या जेवणामध्ये आहे ना, भाजीमध्ये आमटीमध्ये जास्त करून खास आमटी वगैरे बनवली ना आणि भाजी सुकी अशी कडधान्याची बनवली ना, तर त्याला ना हे असं कांदा खोबरा भाजूनच घ्यायचा चांगला. आपण चिकनला घेतो ना भाजून तसा. आता मी हे दाखवते ना, असं करायचं तुम्ही पण. आता त्याच्यामध्ये आहे ना, आता भाजलं आहे जरा. आता त्याच्यामध्ये आहे ना मी टोमॅटो टाकते. हे टोमॅटो आहे ही टाकते, ती पण भाजून घेते. नाही तर कसं डबल होतं. टोमॅटोची पेस्ट बनवा आणि ती नंतर परता परत, ते डबल होतं ना. म्हणून आपण कसं आपल्याला पण त्रास नको म्हणून आपण हे असं एकदाच भाजून घ्यायचं त्याच्यातूनच. आणि वाटून मिक्सरला लावायचंच आहे ना शेवटी. मिक्सरला लावून आहे ना छान वाटून घ्यायचं पाणी टाकून गरगरीत करून. आता थोडा मी गॅस आहे ना बारीक करते. का माहिती आहे, ते टोमॅटो टाकलं आहे ना, कारण ते वाफेने नरम होतात. त्याचं चांगलं भाजलं आहे. हे आता मी ताटात आहे ना काढून घेते आणि पंख्याखाली जरा थंड करायला ठेवते. आणि काय करते, हे थंड होईपर्यंत आहे ना आणि मिक्सरला वाटून घेईपर्यंत ही चवळी आणि बटाटे आहेत ना, ही चवळी बटाटे त्या कुकरला आहे ना 3 शिट्या करून घेते, चांगली शिजवून घेते. हे आहे ना असं ताटात काढून आहे ना, असं तर म्हणजे आपल्याला जरा घाई असेल तर असं पंख्याखाली थंड करायला ठेवायचं. म्हणजे मिक्सरला गरम लावायचं नाही, कारण मिक्सर आहे ना उडतो मग बटन त्याचं. मी थंड करून घेते आणि तोपर्यंत आहे ना हे जरा पंख्याखाली ठेवून येते आणि तुम्हाला दाखवते कुकरला लावून. ही चवळी टाकते कुकरला, धुतलेली आहे चांगली. ही बटाटी आहेत, म्हणजे आपल्याला कसं जसं पाहिजे तशी बटाटी वगैरे आपण टाकू शकता. आता थोडं पाणी टाकायचं, कारण भाजी बनवायची आहे ना म्हणून लई नाही पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. असं थोडं पाणी टाकायचं आणि पटकन 2-3 शिट्या गॅस पास करून आहे ना 2-3 शिट्या. मसाला चांगला थंड झाला आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. आणि कोथिंबीर आहे ना ही अशी घेते वाटायला. आणि आहे ना पाणी टाकून चांगलं गरगरीत करून वाटून घ्यायचं मिक्सरला. तुम्हाला वाटून दाखवते मी. हे थोडं पाणी टाकायचं, म्हणजे लागेल तसं पाणी टाकायचं आपण, पण डायरेक्ट एकदम नाही पाणी टाकायचं, कारण ते वर येतो भांड्यातून. हे बघा, हे असं वाटून घेतलं आहे सगळं मसाला. आणि हे आहे ना बटाटे आणि हे चवळी मग 3 शिट्या करून घेतले, शिजवून घेतले चांगलं. आता खाली नुसता फोडणी द्यायची आणि कड काढून घ्यायचा.
ही हळद घेतली आहे, मगाशी सांगायला विसरले तुम्हाला. ही हळद आहे. गॅस पेटवला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी तेल टाकते. तेल तापलं आहे. आता मी मसाला वाटलाय ना हा टाकते आधी त्याच्यामध्ये. मसाला टाकून घ्यायचा तेलामध्ये आणि तो जरा असा फिरवायचा चांगला. याच्यामध्ये आहे ना आता मी हे लाल मिरची पावडर टाकते. मसाला म्हणजे घरातला बनवलेला कोकणी मसाला आहे. तुम्ही आता बनवलात ना भाजी तर तुम्ही थोडा आहे ना गरम मसाला घ्यायचा, धनाची पावडर, गरम मसाला घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बडीशेप घ्यायला विसरायचं नाही. कारण बडीशेप आहे ना कोण दाखवत नाही, म्हणजे बडीशेपशिवाय मसाला नसतो म्हणून. असं चांगला फिरवून घ्यायचा. आता याच्यामध्ये हे कसं वाटले भाजलेलं पण आहे ना, ते काय जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. आणि हे आता हे बटाट्याची चवळी टाकते. हे सफेद चवळी आहे, हे पण जरा हलवून घ्यायची अशी जराशी. ही कशी भाजी सुकी बनवायची आहे. भाजी म्हटली तर सुकी पाहिजे. आता याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते आणि पाणी ओतते. आता त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा मीठ टाकते, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं चवीपुरतं टाकायचं. आणि आता हे भांडं आहे ना, हे बघा इकडे, हे कसं हे चवळीचंच भांड्याचं पाणी आहे ना, आणि हे मसाल्याचं भांडं, हे असं धुवून पाणी ओतायचं. आता काय ह्याला थोडा कड यायला हवा आहे, थोडंसं पाणी टाकते आणि थोडं म्हणजे झाकण ठेवते थोडा वेळ. याचं जरा सारखं करायचं म्हणजे मसाला त्याला मीठ लागलं पाहिजे ना, म्हणून. आपल्याला तेल कसं जास्त कमी तुमच्यावर आहे, म्हणजे वापरण्यावर आहे. कसं तेल पाणी जास्त असला ना की जेवण कसं स्वयंपाक चांगला होतो, असं आहे. हे आता सुकीच बनवायचे आणि ते शिजलेली आहे ना, त्याच्यामुळे आहे ना जास्त पाणी नाही टाकायचं. आता मी त्याच्यावर म्हणजे वाफ लावूसाठी थोडा गॅस बारीक करते आणि झाकण ठेवते. हेच आहे ना, आता त्याच्यावर थोडं 2 मिनटं झाकण ठेवायचं आणि गॅस जरा बारीक करायचा, म्हणजे एकदम बारीक नाही करायचा, म्हणजे ते कड आला पाहिजे, मीठ लागलं पाहिजे असं. आता 2 मिनिटांनी आहे ना तुम्हाला ती भाजी आहे ना मस्तपैकी दाखवेन तुम्हाला आणि काढून पण दाखवेन. भाजी बघूया आपण शिजली का. हे बघा छान झाली आहे भाजी. भाजी बघा एकदम मस्त झालेली आहे. आता मी तुम्हाला ही काढून दाखवते. गॅस बंद करते. चवळी बटाट्याची भाजी आहे ना मसाला टाकून मस्तपैकी छान रेडी तयार झालेली आहे. तुम्ही पण करा आणि मला फोटो पाठवा.